SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण ह्या वाटीने 3 वाटे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे। इथे बघू शकता भिजलेल्या साबुदाण्यामध्ये आपण बटाटे अर्धा किलो बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत आणि ते बटाटे बारीक मॅश करून त्याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाण्याचे कूट मी याच्यात बारीक करून असं पीठ मळून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने आपण आता याचे वडे बनवणार आहोत। साबुदाणा वडा ह्या अशा पद्धतीने आपण बनवून घ्यायचा आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेणार आहोत। नंतर आपण आता ते तळून घेणार आहोत। सगळे साबुदाणा वडा आपण बनवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने मी असे पूर्ण वडे बनवून घेतलेले आहे। आता आपण यांना कढईमध्ये तेल घेऊन तळून घेणार आहोत। आता मी शेंगदाण्याचे कढईमध्ये शेंगदाण्याचे तेल टाकून घेणार आहे। बघू शकता असं तेल आपण टाकून घ्यायचं आहे। त्याच्यात 2-3 असे वडे सोडून असे छान खरपूस तळून घ्यायचे अशा पद्धतीने। इथे मी शेंगदाण्याची आमटी बनवून घेतलेली आहे वड्यांसोबत खायला। शेंगदाणे भाजून मी त्याच्यामध्ये बारीक दळून घेतले आणि अर्धा चमचा तिखट, थोडं मीठ आणि बटाटे टाकून अशी याची आमटी करून घेतलेली आहे वड्यांमध्ये खायसाठी। बघा उपवासासाठी हा आपला छान पदार्थ तयार होतो। अशी शेंगदाण्याची आणि बटाट्याची आमटी आपली वड्यासाठी छान अशी तयार होते। इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण असे छान वडे तळून घ्यायचे आहेत। इथे बघू शकता असे छान आपले वडे तळून तयार झालेले आहेत। इथे बघू शकता असा छान आपला साबुदाणा वडा तयार झालेला आहे। तर हे साबुदाणा वडा तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। इथे बघू शकता असा वडा घेऊन आपण याच्यामध्ये आता याला बारीक करून आणि याच्यामध्ये आपण शेंगदाण्याची आमटी टाकून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपल्याला हे बघा इथे बघू शकता हा आपले शेंगदाण्याची आमटी याच्यात आपण टाकून घ्यायची। अशा पद्धतीने आपला हा साबुदाणा वडा छान असा खायला छान लागतो।